नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण झटपट तयार होणारा सात्विक कांदा लसूण विरहित 6 भाज्या पाहणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। थोडी मी मेथीची भाजी घेतलेली आहे, त्याच्यात देठांसहित घेतलेली आहे, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कोणतीही एक पालेभाजी घेऊ शकता। भेंडी थोडीशी मी बारीक कापून घेतलेली आहे। 1 वाटी मी कारले घेतलेले आहे, असं पातळ कापून घेतलेलं आहे आणि बियांसहित घेतलेलं आहे। तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढूनही टाकू शकता। गवार अशी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। हा लाल भोपळा आहे, बारीक फोडीमध्ये कापून घेतलेला आहे। एक शिजवलेला बटाटा आहे, साल काढून बारीक फोडी करून घेतलेले आहेत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चे बटाटाही वापरू शकता। मीठ घेतलेलं आहे मी चवीनुसार, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, हिंग घेतलेलं आहे, हे जिरे घेतलेले आहे, चिंचेचं कोळ घेतलेलं आहे, ही मोहरी आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, हे धणे पावडर आहे, ही हळद आहे, हा गुळ आहे, हे लाल तिखट आहे, कढीपत्त्याची पाने आहेत आणि हे हिरव्या मिरचीचे काप आहेत। काही भाज्या मी मसाल्यांमध्ये करणार आहे आणि काही भाज्या मी हिरव्या मिरचीमध्ये करणार आहे, त्यामुळे मी असं दोन्ही साहित्य घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण कारल्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे। छान हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला। कारल्याला मीठ आणि हळद चांगलं चोळून ठेवलेलं आहे। थोडा वेळ ठेवायचं आहे आपल्याला असंच, म्हणजे आपलं कारलं चांगलं मुरल आणि कडू होणार नाही। कारलं आपलं मुरते तोपर्यंत आपण दुसऱ्या भाज्या बनवून घ्यायच्या आहेत। सर्वप्रथम आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत। कढईमध्ये मी 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे। आता थोडीशी मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपण जिरं टाकायचं आहे, थोडे हिरवी मिरचीचे काप टाकायचे आहेत, कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, थोडं हिंग टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे। सर्व जिन्नस छान आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता ही कापून घेतलेली आपल्याला भेंडी टाकायची आहे, तेही चांगली परतून घ्यायची आहे। भेंडी मी थोडीशी मोठीच कापलेली आहे, म्हणजे अशी कापल्यामुळे आपली भेंडी चिकट होत नाही। आणि मीठ सगळ्यात शेवटीच टाकायचं आहे, भेंडी आपली शिजल्यानंतर टाकायचं आहे। आपली भेंडीची भाजी झाकून ठेवायची आहे, थोडीशी त्याला वाफ आणून घ्यायची आहे। आपली भेंडीची भाजी शिजते तोपर्यंत आपण या बाजूला दुसरी कढई ठेवलेली आहे। आता आपण दुसरी भाजी बनवून घ्यायची आहे। दुसऱ्या कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडेसे जिरे टाकायचे आहे आणि जिरे छान फुलल्यानंतर निवडून घेतलेले गवार टाकायचे आहे। हे आपल्याला छान यामध्ये परतून घ्यायची आहे। मी सुके मसाले आताच नाही टाकणार आहे, कारण ही भाजी आपण सुकी बनवणार आहोत। ते मसाले लगेच करपू शकतात, त्यामुळे अगोदर आपण थोडीशी गवारची भाजी शिजवून घेऊया। आता त्यावरती मी झाकण ठेवत आहे। गवार काही मिनिटांसाठी आपण वाफवून घेतलेली आहे। आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची आहे, थोडंसं हिंग, थोडीशी कोथिंबीर, सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचं आहे। थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे। आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे। थोडा वेळ गवार आपल्याला शिजवून घ्यायची आहे। आता आपण भेंडी पाहूया शिजलेली आहे की नाही आपली। भेंडी छान आपली शिजलेली आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं आपल्याला, आपण मीठ टाकलं नव्हतं। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आपली भेंडीची भाजी छान तयार झालेली आहे। आता आपली भेंडी आपण दुसऱ्या भांड्यात अशी काढून घ्यायची आहे। गवारची भाजी शिजते तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे। ही तिसरी भाजी बनवत आहे मी। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे, हिरव्या मिरचीचे काप टाकायचे आहेत,
थोडी कढीपत्त्याची पानंही टाकायची आहेत, थोडी कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं हिंग, सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आहे. शिजून घेतलेला बटाटा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी वरतून आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटा अगोदरच आपण उकडून घेतलेला आहे, त्यामुळे भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गवारची भाजी पाहूया. गवारची भाजी छान आपली शिजलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. गवारीची भाजी ही आपली तयार झालेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते आपली गवार शिजलेली आहे की नाही ते. आता आपण चौथी भाजी बनवायला घेत आहोत. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला मेथीची भाजी टाकायची आहे. भाजी चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये. मीठ टाकलेलं नाही मी अजून. भाजी थोडीशी शिजून कमी झाल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. पालेभाज्या शिजवताना झाकण न ठेवताच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर त्यातील पोषक तत्व कमी होतात आणि भाजीचा रंगही बदलतो. आपली मेथीची भाजी शिजते तोपर्यंत आपण कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 1-2 चमचे आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी फुलल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचं आहे. जिरे टाकल्यानंतर थोडीशी आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. थोडी कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. हे सर्व जिन्नस छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कोथिंबीर टाकायची आहे. थोडे हळद, थोडे हिंग टाकायचं आहे आणि छान मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही आपली 5वी भाजी आहे. थोडी धणे पावडर टाकायची आहे आपल्याला. आता भोपळ्याचे काप टाकायचे आहेत आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला याला. सुरुवातीला भाजी शिजताना मीठ टाकायचं नाही आहे. भाजी अशी शिजून थोडीशी कमी झाल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला मीठ टाकायचा अंदाज येतो. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीचा रंगही तुम्ही पाहू शकता, छान हिरवागार राहिलेला आहे. थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायची आहे भाजी चांगली. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण लाल भोपळ्याची भाजी पाहूया. लाल भोपळ्याची भाजी छान आपली शिजलेली आहे. आता आपण चेक करूया आपला भोपळा शिजलेला आहे की नाही. तो तुम्ही पाहू शकता आपला भोपळा छान शिजलेला आहे. थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. ही भाजी ही आपली तयार झालेली आहे. सुरुवातीलाच आपण कारल्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. आता आपल्याला ही 6वी भाजी बनवायला घ्यायची आहे. खाली छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून कारले हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने दाबायचे आहेत, जास्त नाही दाबायचे. आता आपण 6वी भाजी बनवायला घेतलेली आहे. कढईमध्ये 2-3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला कारलं टाकायचं आहे. कारलं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. 1-2 मिनिटासाठी कारलं झाकून ठेवलं होतं. आता आपण ते खोलूया. हलवून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. छोटे 1-2 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता धना पावडर टाकत आहे मी 1-1.5 चमचा. थोडंसं हिंग टाकायचं आहे.
थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. सर्व जिन्नस चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवरती थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे मी. 1-2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया. मध्ये मी 1-2 चमचे पाणीही टाकलं होतं कारल्यामध्ये. कारलं आपलं शिजलेलं आहे. आता कारल्यामध्ये थोडंसं चिंचेचं कोळ टाकायचं आहे. छोटे 1-1.5 चमचा मी चिंचेचं कोळ टाकलेलं आहे. थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि थोडंसं भाजलेलं दाण्याचं कूट टाकायचं आहे. गूळ आणि चिंच टाकल्यामुळे आपले कारले छान चटपटीत होईल. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त 1-2 मिनिटासाठीच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपण चिंच आणि गूळ टाकलेलं आहे. ते छान कारल्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. त्यामुळे मी 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घेत आहे. 1-2 मिनिटं झालेले आहेत. मी हे वाफवायला ठेवलेलं होतं. आता आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या 6 भाज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता त्यावरती मी थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.